हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे खाऊ गुल्लेमध्ये। भाकरवाडी म्हटली की तोंडाला पाणी सुटतंच। आपण भाकरवाडी नेहमीच बाहेरून खरेदी करून आणतो, परंतु आज आम्ही तुम्हाला घरच्या घरी अतिशय सोप्यात अशी टेस्टी भाकरवडी बनवायला शिकवणार आहोत। तर चला सुरू करूया। आपल्याला लागणार आहे 1 वाटी मैदा, अर्धी वाटी चिंच आणि गुळाची चटणी, 1 वाटी किसलेलं खोबरं, 1 वाटी शेव, अर्धा वाटी कोथिंबीर, 2 चमचे जिरे, 2 चमचे पांढरी तीळ आणि अर्धा वाटी बेसन पीठ। भाकरवडीच्या कणकीसाठी एक मोठ्या प्लेटमध्ये आपण 1 वाटी मैदा टाकला आहे। त्यावर 1 चमचा तेल आणि अर्धा चम्मच मीठ टाकून आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊ। यानंतर थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे। यानंतर आपण अर्धा वाटी बेसन पीठ टाकून ही कणिक पुन्हा एकदा मळून घ्यायची आहे। बेसन पिठामुळे भाकरवडीची टेस्ट आणखीच वाढेल। भाकरवडीचा मसाला बनवण्यासाठी आपण कढईमध्ये 1 चमचा जिरा आणि 2 चमचे पांढरी तीळ टाकून त्यावर 1 वाटी किसलेलं खोबरे टाकून आपलं सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। अर्धा वाटी कोथिंबीर आणि 1 चमचा लाल तिखट टाकून हे मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे। आता आपण कढईमध्ये 1 चमचा साखर टाकून मिक्स करत आहोत। त्यानंतर 2 चमचे शेव आणि थोडंसं मीठ टाकून हे मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे। हा मसाला आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यात ग्राइंड करून घेणार आहोत। 15 ते 20 सेकंदामध्ये आपला भाकरवडीचा मसाला तयार होईल। फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता की आपला भाकरवडीचा मसाला आता तयार झाला आहे। त्यानंतर आपण गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि भाकरवडीची कणिक मळून घेतली होती। त्या कणकेच्या पोळ्या लाटायच्या आहेत। आपण अंडाकृती आकाराच्या पोळ्या लाटणार आहोत। आपण अंडाकृती आकाराची पोळी लाटली आहे। या दोन्ही बाजू आपण सुरीने कापून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण चिंच आणि गुळाची चटणी तयार केली होती, ती चटणी आपल्याला संपूर्ण पोळीवर लावायची आहे। आपण या पोळीवर भाकरवडीचा 2 चमचे मसाला टाकायचा आहे। यानंतर आपण 2 चमचे शेव भाकरवडीच्या पोळीवर टाकणार आहोत व एका लाटण्याने पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहोत। आता सर्वात महत्त्वाची स्टेप ती म्हणजे आपल्याला पोळी फोल्ड करून घ्यायची आहे। आपण या पोळीला फोल्ड करून घेणार आहोत। ज्या प्रकारे आपण रोल तयार करतो त्याच प्रकारे आपल्याला या भाकरवडीच्या पोळीचा रोल तयार करायचा आहे व त्यानंतर आपण एका सुरीने याचे खाप करून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे आपण सर्व खाप तयार करून घेतले आहे व आपली भाकरवडी आता जवळपास तयार झाली आहे। आता आपल्याला भाकरवडी गॅसवर गरम तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे। आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आपण ही भाकरवडी टाकणार आहोत व फ्राय करून घेणार आहोत। एक एक करून आपण ज्या सर्व भाकरवडी तयार करून घेतल्या होत्या त्या आपण या कढईमध्ये गरम तेलात तळून घ्यायच्या आहे। या भाकरवडीचा रंग बदलेपर्यंत आपण फ्राय करायचे आहे व त्यानंतर आपण भाकरवडी बाहेर काढून घेणार आहोत। आपली गरमागरम अशी भाकरवडी तयार झाली आहे। फ्रेंड्स, आपली भाकरवडी खूपच टेस्टी आहे। मला विश्वास आहे ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल। यानंतर तुम्ही पुन्हा कधीही मार्केटची भाकरवडी खाणार नाही, तर घरच्या घरी बनवाल। नक्की ट्राय करून पहा, कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या आवडत्या चॅनल खाऊ गुल्लेला सबस्क्राईब करा। धन्यवाद।